हॅलो फ्रेंड्स, मी हर्षदाकांबळे बायोलॉजी गायडन्स या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. जसं आपण मगाशी पाहिलं की पॉलिनेटिंग एजंट कोणते असतात आणि त्या पॉलिनेटिंग एजंटला बॉटॅनिकल नेम्स काय आहेत. आता आपण काय पाहूया की प्रत्येक पॉलिनेटिंग एजंट जो असतो त्या प्रत्येक पॉलिनेटिंग एजंट थ्रू जर पॉलिनेशन पोलन ग्रेन्स ट्रान्सफर होणार असतील तर त्या प्रत्येक फ्लॉवरमध्ये कोणकोणते अडॅप्टेशन्स म्हणजे कोणकोणते चेंजेस असणं गरजेचे आहे. त्यातला पहिला पॉईंट येईल विंड. जर विंड थ्रू एखादं पॉलिनेशन होणार असेल तर त्याला प्रॉपर बॉटॅनिकल भाषेमध्ये काय म्हणून ओळखलं जातं तर ॲनेमोफिली. बरोबर. मग अशा म्हणजे आता हे जर ॲनेमोफिली पाहिलं तर ॲनेमोफिलीची डेफिनेशन काय येणार आहे तर ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू स्टिग्मा बाय विंड इज कॉल्ड ॲज द ॲनेमोफिली. मग ज्या फ्लावर्समध्ये पोलन ग्रेन्स विंड थ्रू जर ट्रान्सफर होत असतील तर अशा फ्लावरला बॉटॅनिकल भाषेमध्ये काय बोलणार इट्स कॉल्ड ॲज द ॲनेमोफिलस फ्लावर. म्हणजे जर ॲनेमोफिली ही जर डेफिनेशन असेल तर त्याच्या थ्रू होणाऱ्या फ्लावर्सला काय म्हटलं जाणार आहे तर ॲनेमोफिलस फ्लावर. मग आता ह्या ॲनेमोफिलस फ्लावरमध्ये कोणकोणते फ्लोरल अडॅप्टेशन असणे गरजेचे आहेत तर बाळांनो एक लक्षात घ्या, आपण जे 5 टाईप पाहणार आहोत एजंटचे त्या प्रत्येकामध्ये अडॅप्टेशन्स आपल्याला स्टडी करायचे आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, मी हे शिकून झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणते पॉईंट्स त्या 5मध्ये कॉमन वाटत आहेत किंवा त्या दोघांमध्ये कोणकोणते डिफरन्सेस आहेत हे जर तुम्हाला सेपरेट करून पाठ करता आलं तर हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायला फार इझी जाईल. मग ह्यातला जर अडॅप्टेशन पाहिला तुम्ही तर या अडॅप्टेशन म्हणजे ॲनेमोफिलस फ्लावरमध्ये कोणकोणते फ्लोरल अडॅप्टेशन्स असतात तर त्यातला पहिला पॉईंट असेल. आता हे जे एजंट्स आहेत हे एजंट शक्यतो क्रॉस पॉलिनेशनसाठी लागतात. म्हणजे आपण जसं मगाशी पाहिलं की सेल्फ पॉलिनेशन हे शक्यतो बायसेक्शुअल प्लांटमध्ये होऊ शकतं, तसं क्रॉस पॉलिनेशन हे 100% युनिसेक्शुअल ॲज वेल ॲज अ बायसेक्शुअल फ्लॉवर्समध्ये होऊ शकतं. मग ज्या वेळेला हे अडॅप्टेशन्स पाहतो त्यावेळेला ह्या अडॅप्टेशन्ससाठी तुम्हाला ते फ्लावर कसं असणं गरजेचं आहे तर युनिसेक्शुअल फ्लावर ज्याच्यामध्ये फ्लावर सेपरेट हवे आहेत. का? कारण एका फ्लावरवरून दुसऱ्या फ्लावरवरती पोलन ग्रेन्स बाय विंड ट्रान्सफर झाले पाहिजेत. मग त्यानंतर येईल ते फ्लावर कसे आहेत. आता बघा, तुम्ही जर विंडचा विचार करत असाल, वाऱ्याचा विचार करत असाल तर हे वारं ज्या वेळेला वाहत असतं त्या वेळेला हे समजत नाहीये की कुठलं फ्लावर अट्रॅक्टिव्ह आहे, कुठल्या फ्लावरमध्ये चांगला वास आहे किंवा कुठल्या फ्लावरमध्ये आपल्याला नेक्टर जास्त मिळेल, हनी जास्त मिळेल. ते वारं कुठेही वाहत असतं. म्हणजे जर विंड थ्रू पॉलिनेशन होत असेल तर अशा फ्लावर्समध्ये शक्यतो कधीही नेक्टर असत नाही, फ्रॅग्रन्स असू शकत नाही आणि अट्रॅक्टिव्हनेसपणा जरी नसला तरीही ते फ्लावर फॉर ॲनेमोफिलस फ्लावर म्हणून यूज केलं जाऊ शकतं. मग असे फ्लावर्स शक्यतो जरी लहान असले तरी चालू शकतात किंवा ते जरी शक्यतो नजरेमध्ये येत नसतील. म्हणजे असे काही फ्लावर्स असतात की जे फ्लावर्स अतिशय लहान असतात आणि ते काही प्लांट्स किंवा लीफमुळे ते झाकून गेलेले असतात. अशा फ्लावर्समध्ये सुद्धा जे पॉलिनेशन होतं हे पॉलिनेशन कुठल्या टाईपने होतं तर विंडच्या टाईपने होतं. ठीक आहे. मग अशा विंड थ्रू होणाऱ्या फ्लावर्समध्ये पोलन ग्रेन्स शॉर्ट असून चालणार नाही आहेत. म्हणजे हे पोलन ग्रेन्स कसे हवेत लार्ज नंबर ऑफ पाहिजेत. बरोबर. मग असे पोलन ग्रेन्स ज्या वेळेला लार्ज नंबरमध्ये असतील त्यावेळेला जेवढे त्या स्टिग्मावरती कॅच केले जातील त्याच पोलन ग्रेनचं फर्टिलायझेशन होऊ शकतं. मग असे पोलन ग्रेन्स जे लार्ज नंबरमध्ये असतील ज्यांना विंड थ्रू ट्रान्सफर व्हायचं आहे असे पोलन ग्रेन्स 100% कसे हवेत आपल्याला लाईट इन वेट हवेत, स्मॉल हवे आहेत, स्मूथ वॉल्ड असले पाहिजेत, अदरवाईज स्पाइनी वॉल असले पाहिजेत, ड्राय असले पाहिजेत. आणि जसं आपण नेहमी पाहतो की फ्लावरवरती जे येलो कलरची पावडर असते त्याला आपण पोलन ग्रेन्स म्हणतो. म्हणजे शक्यतो पोलन ग्रेन्स कुठल्या कलरमध्ये असावेत तर येलो कलरमध्ये असावेत. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट काय असेल, जर फ्लावर लहान असेल किंवा मोठं असेल अशा फ्लावरमध्ये तुम्हाला जो स्टिग्मा आणि अँथर असेल, कारण अँथरवरून पोलन ग्रेन काय होणार आहे ट्रान्सफर होणार आहेत आणि ते काय होणार आहेत स्टिग्मावरती कॅच केले जाणार आहेत. मग असे अँथर आणि स्टिग्मा हे दोघं पण एअरमध्ये एक्सपोज असले पाहिजे, ते दिसले पाहिजेत. बरोबर. मग अशा अँथरचा जो भाग असतो म्हणजे अशा स्टॅमेनवरती जे 3 भाग असतात त्या 3 भागामध्ये जो अँथर असतो हा वरच्या साईडला असतो, जसं आपण त्याचं स्ट्रक्चर पाहिलं होतं. मग हा जो स्टॅमेन असेल ह्या स्टॅमेनमध्ये अँथर हा लार्ज हवा आहे. बरोबर. अशा अँथरला खालच्या साईडला लॉंग अशी फिलामेंट कनेक्ट पाहिजे. बरोबर. आणि हा जो अँथर असेल हा अँथर कसा पाहिजे
वर्सटाईल पाहिजे. वर्सटाईल म्हणजे कसा की जेणेकरून जर वारं कोणत्याही दिशेला वाहत असेल तर त्या वाऱ्याच्या फोर्समुळं हा जो अँथर असेल त्या अँथरवरती इफेक्ट होऊ नये, म्हणजे तो कोणत्याही दिशेने पोलन ग्रेन ट्रान्सफर करू शकेल. अशा कन्सेप्टला काय म्हणून ओळखलं जातं? इट्स कॉल्ड ॲज अ वर्सटाईल. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट येईल, या फ्लावर्समध्ये जो स्टिग्मा असेल हा स्टिग्मा पोलन ग्रेनला कॅच करतो किंवा पोलन ग्रेनला ट्रॅप करतो. अशा स्टिग्मामध्ये असा स्टिग्मा नेहमी कसा हवा आहे? लार्ज हवा आहे. बरोबर का? कारण नंबर ऑफ पोलन ग्रेन्स येणार आहेत, त्या पोलन ग्रेन्सला त्याला काय करायचं आहे? कॅच करायचं आहे, ट्रॅप करायचं आहे. अशा लार्ज स्टिग्मा, हा असा लार्ज स्टिग्मा कसा पाहिजे? स्टिकी पाहिजे. कारण जे पोलन ग्रेन्स तिथं येणार आहेत ते पोलन ग्रेन्स पुन्हा काहीतरी प्रॉब्लेममुळे खाली पडू शकतात किंवा काही धक्के वगैरे लागले किंवा खूप जास्त वारा असेल तर एकही पोलन ग्रेन त्या स्टिग्मावरती राहणार नाही आहे म्हणून, आणि फर्टिलायझेशन होऊ शकत नाही आहे. सो हे सगळे स्टिग्मावरती येणारे पोलन ग्रेन्स तिथं राहिले पाहिजेत. ह्यासाठी हा जो स्टिग्मा असेल हा स्टिग्मा कसा हवा आहे? स्टिकी हवा आहे आणि फिदरी हवा आहे. बरोबर. अशा या सगळ्या अडॅप्टेशन्सला कंप्लीट करणारे फ्लावर्स कुठल्या प्लांट्समध्ये असू शकतात? तर जवार आहे, मेज आहे, शुगरकेन आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. ठीक आहे. हे झाले अडॅप्टेशन. मग आता ह्याच्यावर तुम्हाला प्रश्न कसा पडेल? बोर्ड पॅटर्ननुसार तुम्हाला 3 मार्कला ह्याचे फ्लोरल अडॅप्टेशन्स विचारले जाऊ शकतात किंवा एनी 2 फ्लोरल अडॅप्टेशन्स लिहा असं सांगतील. अदरवाईज तुम्हाला डेफिनेशन देतील किंवा ह्याच्याबद्दल विचारतील की ॲनेमोफिलियस फ्लावर म्हणजे काय, ॲनेमोफिली म्हणजे काय, किंवा ह्याचे एक्झाम्पल्स विचारले जाऊ शकतात, एक्सेट्रा एक्सेट्रा. यानंतर नेक्स्ट येईल दुसरा टाईप कुठला? वॉटर. वॉटर थ्रू जर पॉलिनेशन होणार असेल तर अशा पॉलिनेशनला काय म्हणतात? हायड्रोफिली. पण बाळांनो, जर तुम्ही हायड्रोफिलस फ्लावर पाहिलात, आता बघा जसं आपण इथं पाहिलं की ॲनेमोफिल म्हणजे काय तर त्याची डेफिनेशन होती, आणि ॲनेमोफिलस फ्लावर म्हणजे कोण? असे फ्लावर्स की ज्यांच्यातले पोलन ग्रेन्स काय होतात? विंड थ्रू ट्रान्सफर होतात. मग हायड्रोफिली अशा कोणते प्लांट्स असतील किंवा अशा प्लांट्सला काय म्हणणार की ज्या प्लांट्समध्ये जे पोलन ग्रेन्स तयार होतात हे पोलन ग्रेन्स शक्यतो वॉटर थ्रू ट्रान्सफर होऊ शकतात. तर अशा प्लांट्सला तुम्ही काय म्हणून ओळखणार? इट्स कॉल्ड ॲज अ हायड्रोफिलस फ्लावर. ठीक आहे. मग अशा हायड्रोफिलस फ्लावरमध्ये सगळे फ्लावर्स एकसारखे नसतात. सो अशा फ्लावर्समध्ये त्यांच्या पोझिशनवरून अकॉर्डिंग टू द पोझिशन ऑफ अ फ्लावर्स द हायड्रोफिले इज डिवायडेड इंटू मेनली 2 टाइप्स. कोणकोणते टाइप्स? फर्स्ट इज अ इपी हायड्रोफिली, सेकंड इज अ हायपोहायड्रोफिली. अकॉर्डिंग टू पोझिशन म्हणजे जर इपी पाहिला तर इपी मीन्स अबव अँड हायपो मीन्स बिलो. म्हणजे ह्याचं मिनिंग काय येईल? असे फ्लावर्स की जे फ्लावर्स शक्यतो पॉलिनेशन कुठं करतात? ऑन द सरफेस ऑफ वॉटर. आणि हायड्रोफिली म्हणजे कसे? असे की जे फ्लावर्स पॉलिनेशन कुठं करतात? बिलो द सरफेस ऑफ वॉटर. मग ह्या दोघांमध्ये फरक काय असेल? तर बघा, यांच्यामध्ये जे फ्लावर्स असतात म्हणजे इपी हायड्रोफिलीमध्ये जे फ्लावर्स असतात हे फ्लावर्स किंवा हायपोहायड्रोफिलसमध्ये म्हणजे ह्या दोघांमध्ये जे प्लांट्स असतात हे प्लांट्स शक्यतो सबमर्ज्ड असतात. सबमर्ज्ड पूर्णपणे दे आर प्रेझेंट ॲट द बॉटम ऑफ द वॉटर, म्हणजे पूर्णपणे पाण्याच्या तळाशी असतात. मग ह्या दोघांमध्ये जे प्लांट्स असतात हे युनिसेक्शुअल असणार. मेल आणि फिमेल प्लांट्स वेगवेगळे असणार. दोघं पण मेल फ्लावर तयार करणार किंवा जो मेल प्लांट असेल तो मेल फ्लावर तयार करणार, फिमेल प्लांट असेल तो फिमेल फ्लावर तयार करणार. मग अशा दोन्हीही सबमर्ज्ड प्लांटमध्ये असं वेगळं काय आहे की ज्याच्याहून ह्याचे 2 टाइप्स पडले. दोघांना कंपेअर केला तर यांच्यामध्ये जे मेल प्लांट्स असतात, बघा इथं काय लिहिलंय, मेल प्लांट प्रोड्यूस लार्ज नंबर ऑफ मेल फ्लावर्स विच ओपन्स ऑन द सरफेस ऑफ वॉटर. म्हणजे यांनी काय सांगितलंय की जे मेल प्लांट्स असतात हे मेल प्लांट्स मेल फ्लावर्स तयार करतात आणि त्या मेल फ्लावर्समध्ये जे पोलन ग्रेन्स तयार होतात ते सगळे पोलन ग्रेन्स कुठं जाऊन ओपन होतात किंवा असे फ्लावर्स कुठं जाऊन ओपन होतात? तर ऑन द सरफेस. मग असे फ्लावर ज्या वेळेला ओपन होतील त्यावेळेला ते पोलन ग्रेन्स काय होणार आहेत? पूर्ण वॉटरच्या सरफेसवरती पसरणार आहेत. बरोबर. अशा
प्लांट्स बरोबर जे फिमेल प्लांट असतं हे फिमेल प्लांट काय करणार आहे तर एका वेळेला एकच, बघा ह्या दोघांमध्ये फरक काय असेल, मेल प्लांट लार्ज नंबर ऑफ मेल फ्लावर तयार करू शकतं, बट फिमेल प्लांट फक्त एकच फिमेल फ्लावर तयार करू शकतं. म्हणजे इथं नंबर ऑफ पोलन ग्रेन्स तयार होतात, पण इथं एकच फ्लावर तयार होतं. आणि हे फ्लावर ज्या वेळेला मॅच्युअर्ड होतं त्यावेळेला या फ्लावरमध्ये जी स्टाईल असते, ही स्टाईल जी सुरुवातीला कॉईल शेपमध्ये असते, ही आफ्टर मॅच्युरिटी स्ट्रेट होते आणि स्ट्रेट होऊन ती कुठं जाते, त्याचा स्टिग्मा कुठंपर्यंत पोचतो तर ऑन द सरफेस ऑफ अ वॉटर. आणि तो वरती पोचल्यानंतर ऑलरेडी इथं जे पोलन ग्रेन्स असतात मेल फ्लावरचे, ते मेल फ्लावरचे पोलन ग्रेन्स ॲट द मॅच्युरिटी त्या स्टिग्माच्या सराउंडिंग रिजनला जाऊन तिथं सराउंडिंग रिजनला प्रेझेंट होतात आणि त्या प्रेझेंट झाल्यानंतर ते सगळे स्टिग्मावरती कॅच केले जातात किंवा त्या स्टिग्मावरती स्टिक होतात आणि त्यानंतर फर्टिलायझेशन प्रोसेस कंप्लीट होऊन ते जर्मिनेट होतात. ठीक आहे, मग असं इपिहायड्रोफिली हे कुणामध्ये होऊ शकतं तर व्हॅलिसनेरिया प्लांटमध्ये. त्यानंतर सेकंड टाईप कुठला होता हायपोहायड्रोफिली. यामध्ये काय होतं, जे सबमर्ज्ड प्लांट्स असतात यांच्यामधले जे मेल प्लांट्स असतात त्यांच्यामध्ये जे पोलन ग्रेन्स असतात, हे पोलन ग्रेन्स तयार झाल्यानंतर बिलो दी वॉटर सरफेस फ्लोट होतात. का, कारण अशा पोलन ग्रेन्सला एक्झाईन नसते आणि एक्झाईन नसल्यामुळं यांच्यामध्ये एक स्पेसिफिक ग्रॅव्हिटी फॉर्म होते की जी त्या वॉटरसारखीच असते आणि त्या वॉटरसारख्या ग्रॅव्हिटीमुळं हे जे पोलन ग्रेन्स असतात हे पोलन ग्रेन्स इझिली बिलो दी वॉटर सरफेस काय होऊ शकतात, फ्लोट होऊ शकतात. मग अशा पोलन ग्रेन्स बरोबर हे जी फिमेल प्लांटचा स्टिग्मा असतो, हा फिमेल प्लांटचा स्टिग्मा मॅच्युअर झाल्यानंतर जो सुरुवातीला कॉईल शेपमध्ये असतो, तो कॉईल शेपमधला स्टिग्मा किंवा त्याची जी कॉईल शेपची जी स्टाईल असते ती स्टाईल मॅच्युअर झाल्यानंतर तो जो स्टिग्मा असतो तो स्टिग्मा त्या पोलन ग्रेन बरोबर जर्मिनेट होतो किंवा फर्टिलाइज होतो, फ्यूज होतो आणि फ्यूज झाल्यानंतर ते पोलिनेशन कंप्लीट होतं आणि त्याचं जर्मिनेशन होतं. असं हायपोहायड्रोफिली हे कुठल्या प्लांट्समध्ये होऊ शकतं तर झोस्टेरा. ठीक आहे, आता ह्याच्यावर तुम्हाला प्रश्न काय पडू शकेल तर ह्या दोघांचं तुम्हाला डेफिनेशन विचारली जाऊ शकते किंवा शॉर्ट नोट पडू शकते, ह्या दोघांचे एक्झाम्पल्स विचारले जाऊ शकतात. आता ह्याच्यातला महत्त्वाचा पॉईंट कुठला आहे तर जर एखादं प्लांट वॉटरमध्ये असेल तर त्या वॉटरमध्ये असणाऱ्या प्लांट्समध्ये जर वॉटर थ्रू पॉलिनेशन होणार असेल तर ते प्लांट किंवा ते फ्लावर कसं पाहिजे, बरोबर. म्हणजेच त्याला काय म्हणू आपण, फ्लोरल अडॅप्टेशन्स ऑफ हायड्रोफिली. ठीक आहे, चला आता पाहूया हायड्रोफिलस फ्लावरमध्ये ज्या वेळेला वॉटर थ्रू पॉलिनेशन होणार असेल तर त्या फ्लावरमध्ये कोणकोणते अडॅप्टेशन झाले पाहिजेत. आता हा जर पॉईंट पाहिला तर हा पूर्णपणे थेरॉटिकल आहे, म्हणजे ह्या पॉईंटमध्ये एकही डायग्राम तुम्हाला पाहायला भेटणार नाही. चला पाहूया मग हायड्रोफिली थ्रू होणारं जे पॉलिनेशन असतं, म्हणजे वॉटर थ्रू जे पोलन ग्रेन्स ट्रान्सफर होतात त्या पोलन ग्रेन्स त्या फ्लावरमध्ये कोणकोणत्या प्रकारचे अडॅप्टेशन्स असले पाहिजे. त्यातला पहिला पॉईंट येईल, जर आता हायड्रोफिली म्हणजे काय आपण बघितलं होतं. हायड्रोफिली म्हणजे काय तर जे फ्लावर्स पाण्यामध्ये असतात किंवा पाण्याच्या खाली असतात, दे बोथ आर सबमर्ज्ड, बरोबर, कारण ते युनिसेक्शुअल असतात. मग जे प्लांट्स पाण्याच्या तळाशी असतात अशा फ्लावरमध्ये तयार होणारे पोलन ग्रेन्स जे वॉटर थ्रू कॅरी केले जातात आणि ते ट्रान्सफर होऊन त्यांचं पॉलिनेशन होतं, अशा फ्लावरमध्ये ते पोलन ग्रेन्स किंवा ते फ्लावर्स किंवा तो स्टिग्मा कसा असला पाहिजे ते पॉईंट इथं आपण एक्सप्लेन करणार आहे. त्यातला पहिला पॉईंट येईल फ्लावर्स. ठीक आहे, मग आता त्या हायड्रोफिलस फ्लावरमध्ये कोणकोणत्या प्रकारचे किंवा कसले फ्लावर असले पाहिजेत तर ते फ्लावर्स कसे हवेत, स्मॉल हवेत, बरोबर, कलरलेस हवेत. कलरलेस का हवेत कारण पाण्याला कलर कळत नाही. त्यानंतर पाहिला वेटेबल, अनवेटेबल म्हणजे कसे, आता इथं हे स्पेलिंग वेगळं आहे पण उच्चार सेम आहे. वेटेबल म्हणजे जड नव्हे, अनवेटेबल म्हणजे कसे, असे की जे पाण्यामध्ये भिजू शकत नाही, म्हणजे ते पाणी ॲब्सॉर्ब करू शकणार नाहीत. का, कारण आपण खाली एका पॉईंटमध्ये सांगितलंय बघा, त्याच्यावरती काय असणार आहे तर एक वॅक्सी कोटिंग असणार आहे. ठीक आहे, जसं आपण आळूचं पान पाहतो, आळूच्या पानावरती जर तुम्ही पाणी टाकलं तर ते पाणी त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब केलं जात नाही. का, कारण आळूचं जे वरचा पार्ट असतो त्या वरच्या पार्टमध्ये पूर्णपणे वॅक्सचं कोटिंग असतं. त्याप्रमाणे या फ्लावर्समध्ये जे पोलन ग्रेन्स तयार होतात ह्या पोलन ग्रेन्समध्ये
ह्या पोलन ग्रेन्सच्या बाहेरच्या साईडला नेहमी वॅक्सी कोटिंग असतं, म्हणजे ते कसे असतात, अनवेटेबल असतात. जसं मगाशी सांगितलं तसे सगळे फ्लावर्स कसे पाहिजेत, युनिसेक्शुअल हवेत. ठीक आहे. त्यानंतर अशा फ्लावरला वास असो अगर नसो त्या पाण्याला काही फरक पडत नाही, म्हणजे डू नॉट हॅव फ्रॅग्रन्स ऑर स्मेल. त्यानंतर नेक्स्ट आहे, अशा फ्लावर्समध्ये जे पोलन ग्रेन्स असतात हे कसे असतील, तर त्यांना पाण्याबरोबर फ्लोट व्हायचे किंवा तरंगायचे किंवा पाण्याबरोबर व्हायचे. असे पोलन ग्रेन्स कसे हवेत, लाईट इन वेट हवेत. देन त्यानंतर ते कसे हवेत, मग असे सांगितल्याप्रमाणे दे कवर्ड विथ वॅक्स, प्लस ते कसे हवेत, विदाउट एक्झाईन असावेत. आता एक्झाईन म्हणजे काय, मग असे पाहिलं होतं आपण, एक्झाईन इज द आउटर मोस्ट वॉल ऑफ पोलन ग्रेन्स, बरोबर. असे पोलन ग्रेन्स 1-2 असून त्याचं पॉलिनेशन होऊ शकत नाही, म्हणजे अशा फ्लावर्समध्ये नंबर ऑफ पोलन ग्रेन्स तयार असणं गरजेचं आहे. मग हे पोलन ग्रेन्स ज्या वेळेला ट्रान्सफर होतील त्यावेळेला ते पोलन ग्रेन्स ज्या स्टिग्मावरती ट्रॅप केले जाणार आहे, हा जो स्टिग्मा आहे, जो ट्रॅप करणार आहे, हा स्टिग्मा कसा असला पाहिजे, तर तो ऑब्व्हियसली लार्ज हवा आहे, लॉंग हवा आहे, स्टिकी हवा आहे आणि प्लस अनवेटेबल सुद्धा हवा आहे, कारण तो पाण्यात असणार आहे, बरोबर. त्यानंतर नेक्स्ट येईल, अशा फ्लावरमध्ये जेवढे काही फ्लोरल होल्स आहेत, आता फ्लोरल होल्स म्हणजे आपण पाहिलं होतं टिपिकल फ्लावरच्या स्ट्रक्चरमध्ये 4 फ्लोरल होल्स असतात, कॅलॅक्स, करोला, अँड्रोशियम आणि गायनोशियम, बरोबर. मग असे जे अँड्रोशियम आणि गायनोशियम सोडून बाकीचे जे फ्लोरल होल्स आहेत, हे सगळे फ्लोरल होल्स कसे कसे असायला हवे आहेत, तर ते कसे हवेत, अनवेटेबल हवेत. म्हणजे ह्यांच्यावरती सुद्धा कशाचं कवरिंग हवे, वॅक्सी कोटिंग्स हवे. का, कारण ते ज्या वेळेला पाण्यात असतात त्यावेळेला पाणी आतमध्ये ॲब्सॉर्ब होऊन ते सगळं जे प्लांट असेल ते प्लांट पॉलिनेशन करू शकणार नाही. ठीक आहे. मग असे कोणते प्लांट्स आहेत की जे हायड्रोफिलस फ्लावरचे एक्झाम्पल बनवू शकतात, तर एक येईल व्हॅलिसनारिया, दुसरा येईल जोस्टेरा जो आपण काल पाहिला होता, एक इपिहायड्रोफिलस फ्लावरचं एक्झाम्पल आहे आणि एक हायपोहायड्रोफिलस फ्लावरचं एक्झाम्पल आहे. ठीक आहे. आता त्यानंतरचा पॉईंट कुठला येईल, बायोटिक एजंट. ठीक आहे. आता बायोटिक एजंटमध्ये आपण 3 प्रकारचे बायोटिक एजंट पाहिले होते, बर्ड्स पाहिला होता, इन्सेक्ट आणि बॅट. मग त्याच्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही पहिला पॉईंट स्टडी करता, पहिला पॉईंटमध्ये येईल अँटेमोफिली. आता अँटेमोफिली म्हणजे काय, जसं आपण हायड्रोफिली म्हणजे काय सांगितलं होतं, असं पॉलिनेशन की ज्याला हेल्प कोण करतं, वॉटर. म्हणजे आपण काय सांगितलेलं, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा बाय वॉटर इज कॉल्ड ॲज अ हायड्रोफिली. मग त्याच्या कम्पेअर जर एंटेमोफिलीची डेफिनेशन करत असाल तर ती डेफिनेशन कशी येणार आहे, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू स्टिग्मा बाय इन्सेक्ट इज कॉल्ड ॲज अ अँटेमोफिली. आता याला अँटेमोफिली नाव का दिलं आहे, कारण अँटेमोलॉजी अशी खूप मोठी एक ब्रांच आहे झुलॉजीमध्ये, ज्याच्यामध्ये फक्त इन्सेक्टचा स्टडी केला जातो. मग हे जे पॉलिनेशन आहे हे पॉलिनेशन स्पेशली कुणा थ्रू होणार आहे, इन्सेक्ट थ्रू होणार आहे, म्हणून ह्याचं नाव काय आहे, अँटेमोफिली. ठीक आहे. मग अशा फ्लावर्समध्ये कोणकोणत्या प्रकारचे अडॅप्टेशन झालेले हवेत. आता बघा एक लक्षात घ्या, आपण हा जो टाईप पाहिला हा अबायोटिक एजंटचा होता, हा टाईप जो पाहताय हा कुठला आहे, बायोटिक एजंटचा आहे. हे जे आहेत हे सगळे कशा आहेत, नॉन लिव्हिंग थिंग्स आहेत, हे कशा आहेत, सगळे लिव्हिंग थिंग्स आहेत. म्हणजे हे जे लिव्हिंग थिंग्स आहेत, ह्या लिव्हिंग थिंग्सला ज्यावेळेला एखादं फ्लावर अट्रॅक्ट करणार आहे किंवा पॉलिनेशनसाठी त्याला फ्रॅग्रन्स थ्रू अट्रॅक्ट करणार आहे असं फ्लावर, म्हणजे इनडायरेक्टली जे बायोटिक एजंट्स असतात त्या बायोटिक एजंटमध्ये मग तुम्ही बर्ड घ्या, बॅट घ्या किंवा इन्सेक्ट घ्या, अशा तिन्ही अडॅप्टेशनमध्ये एक अडॅप्टेशन कॉमन असेल की त्या फ्लावरमध्ये फ्रॅग्रन्स हवा आहे, बरोबर. फ्रॅग्रन्स म्हणजे स्मेल हवा आहे, ते फ्लावर अट्रॅक्टिव्ह हवा आहे आणि प्लस त्या फ्लावरमध्ये नेक्टर हवा आहे. हा पॉईंट कॉमन असेल. आता जर अँटेमोफिलस फ्लावर पाहिलं, इन्सेक्ट थ्रू होणारं पॉलिनेशन जर पाहत असाल तर ते फ्लावर कसं असावं, कारण इन्सेक्ट वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्यामध्ये एक्झाम्पल येईल हनीबी येईल, आपलं बटरफ्लाय येईल, एक्सेट्रा एक्सेट्रा. आता इथं बऱ्याच वेळेला काय होतं, तुम्ही ज्या वेळेला ह्याचं एक्सप्लेनेशन लिहिता आणि एक्सप्लेनेशन नंतर तुम्हाला ज्या वेळेला एक्झाम्पल विचारले जातात, तिथं बऱ्याच वेळेला आपल्याकडनं अशी चुकी होते की आपण तिथं इन्सेक्टची नावं लिहितो, पण बाळांनो इथं अपेक्षित तुमच्याकडनं काय असेल तर फ्लावरचं नाव अपेक्षित असणार आहे. ठीक आहे. आता हे फ्लावर कसे आहे, जसं मग असे सांगितलं त्यानुसार हे फ्लावर लार्ज हवेत कारण इन्सेक्ट आतमध्ये एंट्री करणार आहे, ब्राईट कलरचे हवेत कारण इन्सेक्टला अट्रॅक्ट करायचं आहे, अट्रॅक्टिव्ह हवा आहे का तर इन्सेक्टला अट्रॅक्ट करायचं फॉर पॉलिनेशन,
त्यानंतर नेक्स्ट येणार आहे असे फ्लावर स्मॉल असले पाहिजेत किंवा लार्ज पण असू चालू शकतात. जर ते स्मॉल असतील तर अशा फ्लावर्सनी काय फॉर्म केलेला असावा, इन्फ्लोरसन्स दॅट इज अ ग्रुप ऑफ फ्लावर. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट येईल अशा स्मॉल असेल किंवा लार्ज असेल अशा फ्लावर्समध्ये काय हवं आहे, नेक्टर हवं आहे. आणि अशा फ्लावरला स्मेल कसा हवा आहे, स्वीट हवा आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये याच्याकडे ज्यावेळेला इन्सेक्ट फॉर पॉलिनेशन अट्रॅक्ट होणार आहेत त्यावेळेला ते तिथे जास्त वेळ थांबले पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट येईल अशा फ्लावरचा स्टिग्मा कसा हवा आहे. तो स्टिग्मा ऑब्विसली कसा हवा आहे, स्टिकी हवा आहे, रफ हवा आहे, शॉर्ट असावा. का, कारण त्याला काय करायचं, पोलन ग्रेन्स कॅच करायचे. काही इन्सेक्ट फार लहान असतात, लाईक एक्झाम्पल हाऊस फ्लाय थ्रू जर एखाद्या फ्लावरचं पॉलिनेशन होणार असेल तर तिथं स्टिग्मा स्मॉल असला तरी ते पॉलिनेशन इझिली होऊ शकतं. त्यानंतर नेक्स्ट येईल मग हे पोलन ग्रेन्स कसे असावेत. तर हे पोलन ग्रेन्स कसे असावेत, खूप महत्त्वाचा पॉईंट, कसे असावेत, स्पायनी असावेत. आता स्पायनी का असावेत, कारण हे पोलन ग्रेन्स त्या इन्सेक्टच्या बॉडीवरती अटॅच होणार आहेत आणि मग त्याचं पॉलिनेशन होणार आहे. ते स्टिकी असले पाहिजेत. त्यानंतर ते फ्लावर कसं असावं, काही फ्लावर असे असतात की त्या फ्लावरमधले जे पोलन ग्रेन्स असतात हे पोलन ग्रेन्स बऱ्याच वेळेला इडिबल असतात आणि ते पोलन ग्रेन्स इडिबल असल्यामुळं काही इन्सेक्ट त्यामुळे त्याच्याकडे अट्रॅक्ट होऊन पॉलिनेशन करू शकतात. आता असे फ्लावर्स कोणकोणते, एक्झाम्पल आहे पॅपावर किंवा रोझा, असे असंख्य एक्झाम्पल्स आहेत. पण तुम्ही अँटेमोफिलस हा जर पॉईंट पाहत असाल तर बोर्डच्या पुस्तकानुसार तिथं बेस्ट एक्झाम्पल कुठलं दिलं असेल तर सॅल्विया फ्लावर. ठीक आहे. आता हे सॅल्विया फ्लावर का महत्त्वाचं आहे एंटेमोफिलस फ्लावरमध्ये, कारण हे थोडंसं युनिक आहे. याच्यामध्ये ज्या ॲडॅप्टेशन दिसतात ह्या ॲडॅप्टेशनला बॉटॅनिकल भाषेमध्ये काय म्हटलं जातं, इट्स कॉल्ड ॲज अ लिव्हर मेकॅनिझम. मग हे लिव्हर मेकॅनिझम ह्याच्यावर तुम्हाला CETला बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेला आहे की सॅल्विया फ्लावरमध्ये कुठल्या टाईपचं मेकॅनिझम दिसू शकतं. मग लिव्हर मेकॅनिझम म्हणजे काय, तर तुम्ही जर सॅल्वियाचं फ्लावर पाहिलं, नॉर्मल तुम्ही अदर फ्लावर्स पाहिले तर नॉर्मल फ्लावरमध्ये 4 फ्लोरल होल असतात, कॅलॅक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम. अँड्रोशियम पाहिला तर अँड्रोशियमचा एक इंडिव्हिज्युअल पार्ट ज्याला आपण स्टॅमेन म्हणतो, प्रत्येक पार्टला एक फिलामेंट असते, एक अँथर असतो आणि एक कनेक्टिव्ह असतो. पण तुम्ही जर सॅल्वियाचं फ्लावर पाहिलं तर सॅल्वियाच्या फ्लावरमध्ये जो स्टॅमेन असतो हा स्टॅमेन कसा असतो तर दीज आर बायफर्केटेड 2 भागात डिवाइड झालेला असतो. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही स्टॅमेन पाहता तर स्टॅमेन हॅव अ सेपरेट फिलामेंट विथ सेपरेट अँथर लोब, बट बोथ अँथर लोब्स आर नॉट अ फर्टाईल. का, कारण या दोघांमधला जो अप्पर अँथर असतो इज अ फर्टाईल अँथर अँड लोअर अँथर इज अ स्टराईल अँथर. वेन द इन्सेक्ट इज एंटर इन टू द फ्लावर, म्हणजे ज्या वेळेला तो इन्सेक्ट, म्हणजे आपण जर डायग्रामॅटिक पाहिलं तर ही समजा हा जो असेल हा असेल स्टॅमेन. ठीक आहे. या स्टॅमेनला काय असणार आहे, हा समजा बेस घेतला तर ही झाली फिलामेंट. ठीक आहे. ही फिलामेंट कशी आहे, बायफर्केटेड आहे, म्हणजे काय झालं 2 भागात डिवाइड झाली. 2 भागात डिवाइड झाल्यामुळे 2 अँथर वेगळे आहेत. ह्यातला वरचा जो असेल हा कसा आहे तर फर्टाईल आहे आणि खालचा आहे हा कसा आहे तर स्टराईल आहे. आता फर्टाईल का म्हटलंय, कारण ह्याच्यावरती काय तयार होणार आहेत, पोलन ग्रेन्स, आणि हा स्टराईल आहे म्हणजे याच्यावरती पोलन ग्रेन्स तयार होणार नाहीत. मग अशा फ्लावरमध्ये ज्या वेळेला एखादा इन्सेक्ट एंट्री करणार आहे, असा इन्सेक्ट एंट्री केल्यानंतर हा ज्या वेळेला स्टराईल फिलामेंटला पुश करणार आहे त्यावेळेला हे जे फर्टाईल अँथरवरचे जे पोलन ग्रेन्स असतात हे पोलन ग्रेन्स ह्या इन्सेक्टच्या बॉडीला टच करणार आहेत आणि टच केल्यानंतर ते स्टिकी आणि स्पायनी असल्यामुळं त्याच्या बॅक साईडला अटॅच होणार आहेत किंवा टच करणार आहेत, बरोबर. आणि असा इन्सेक्ट ज्या वेळेला एका फ्लावरवरून दुसऱ्या फ्लावरवरती ट्रान्सफर होणार आहे त्यावेळेला काय होणार आहे, तिथल्या पोलन ग्रेनचं पॉलिनेशन होणार आहे. ठीक आहे. म्हणून अँटेमोफिलस फ्लावरमध्ये सॅल्विया फ्लावरबद्दल जास्त डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. आता मला हे जर 2 पॉईंट पाहिले तर ह्या 2 पॉईंटवर तुम्हाला बोर्डला कुठला क्वेश्चन पडू शकेल, एकतर शॉर्ट नोट विचारली जाईल, अँटेमोफिलस किंवा हायड्रोफिलस फ्लावरची डेफिनेशन विचारतील, फ्लोरल अडॅप्टेशन विचारतील 2 किंवा 3 मार्कला, किंवा ह्याचं एक्झाम्पल सुद्धा विचारलं जाऊ शकतं. आता ह्याच्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट कुठला असेल तर बर्ड थ्रू होणारं पॉलिनेशन, त्याच्यामध्ये होणारे कुठले अडॅप्टेशन असू शकतात, किंवा बॅक थ्रू होणारं पॉलिनेशन त्याच्यामध्ये कुठले अडॅप्टेशन असू शकतात.
आता पाहूया ऑर्निथोफिलस फ्लावर्समध्ये असणारे अडॅप्टेशन्स. आता हे अडॅप्टेशन जर होणार असतील तर हे पॉलिनेशन कुणा थ्रू होणार आहे? बर्ड्स थ्रू होणार आहे. जर बर्ड्स थ्रू होणारं पॉलिनेशन असेल तर बर्ड्स थ्रू होणाऱ्या पॉलिनेशनला काय म्हणतात ते आपण मग कसे पाहिलं होतं, दॅट इज कॉल्ड ॲज अ ऑर्निथोफिली. मग ऑर्निथोफिली म्हणजे काय, तर ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू स्टिग्मा बाय बर्ड्स. ठीक आहे. मग बर्ड्स थ्रू होणारं जर पॉलिनेशन असेल तर तशा पॉलिनेशनमध्ये कुठले फ्लावर्स कसे असावेत किंवा त्या फ्लावर्समधल्या जे काही फ्लोरल पार्ट्स असतात त्या फ्लोरल पार्ट्समध्ये कोणकोणते अडॅप्टेशन्स असावे ह्याच्यावर तुम्हाला पेपरला क्वेश्चन येऊ शकतो. आपण पाहूया ते फ्लावर कसं असलं पाहिजे. त्याच्या अगोदर आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे की जर ऑर्निथोफिलस फ्लावरमध्ये जर बर्ड थ्रू पॉलिनेशन होणार असेल तर असे कोणकोणते बर्ड्स आहेत की हे पॉलिनेशन करायला हेल्प करू शकतात. तर त्याच्यामध्ये येईल स्पॅरो, पॅरट, पिजन एक्सेट्रा एक्सेट्रा. म्हणजे ते जे बर्ड्स असतात ते आकाराने लहान पण असू शकतात किंवा ते मोठे पण असू शकतात. म्हणजे त्याच्या अकॉर्डिंग ते फ्लावर कसं असलं पाहिजे ते बघा. आता हे फ्लावर ऑब्वियसली कसं हवं आहे, लार्ज हवं आहे आणि स्ट्रॉंग हवं आहे. का, जेणेकरून तो बर्ड ज्या वेळेला त्याच्या आतमध्ये एंट्री करून तिथं पॉलिनेशन करणार आहे त्यावेळेला तो तिथं ज्या वेळेला त्या फ्लावरवर होल्ड करणार आहे त्यावेळेला त्या फ्लावर तिथले जे फ्लावर पार्ट्स असतील किंवा जे फ्लोरल पार्ट्स असतील हे कसे असले पाहिजेत, स्ट्रॉंग असले पाहिजेत, जेणेकरून तो बर्ड तिथं स्वतःला बॅलन्स करून पॉलिनेशन करू शकेल. त्यानंतर नेक्स्ट काय येईल, तिथले त्या फ्लावरचे जे पेटल्स असतील हे पेटल्स कसे हवेत, तर डार्क इन कलर हवेत. का, जेणेकरून ते बर्ड्स काय झाले पाहिजे, त्याच्याकडे अट्रॅक्ट झाले पाहिजेत. त्यानंतर नेक्स्ट येईल अशा फ्लावर्समध्ये जो नेक्टर असेल हा नेक्टर कसा हवा, अबंडंट हवा, अबंडंट लार्ज इन नंबर. त्यानंतर नेक्स्ट येईल अशा फ्लावरचे करोला कसे हवेत, फनेल शेपचे हवेत किंवा कप शेपचे हवेत, जेणेकरून तो त्या फ्लावरच्या आतमध्ये एंट्री करू शकेल. त्यानंतर नेक्स्ट येईल स्टिग्मा. स्टिग्मा कसा हवाय, कारण अशा स्टिग्माला काय करायचंय, त्या बर्ड्सच्या बॉडीवरचे पोलन ग्रेन्स ट्रॅप करायचे आहेत, म्हणून तो स्टिग्मा कसा हवाय, स्टिकी हवाय. अशा फ्लावर्सला शक्यतो फ्रॅग्रन्स नसला किंवा कमी असला तरी देखील चालू शकतो. असं का असतं, कारण ॲज अ कम्पेअर इन्सेक्ट बर्डला सेन्स ऑफ स्मेल हा नेहमी कमी असतो. म्हणजे जसे इन्सेक्ट फ्लावरकडं स्मेल बघून त्याच्याकडे अट्रॅक्ट होऊ शकतात तसं बर्ड्स त्या फ्लावरच्या स्मेलमुळं त्या फ्लावरकडे अट्रॅक्ट होऊ शकत नाहीत. मग ते बर्ड्स त्या फ्लावरकडे अट्रॅक्ट कसे होऊ शकतात, तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा कुठला पॉईंट असेल तर पेटल्स. ते फ्लावर जेवढं अट्रॅक्टिव्ह असेल त्या अट्रॅक्टिव्हपणाकडे बघून तो बर्ड काय होतो, तर तिथे अट्रॅक्ट होऊन ते पॉलिनेशन करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट येईल लास्ट पॉईंटमध्ये ते पोलन ग्रेन्स कसे असले पाहिजेत, तर ऑब्व्हियसली पोलन ग्रेन्स लार्ज इन नंबर हवेत, प्लस ते कसे हवेत, स्टिकी हवेत, किंवा त्या पोलन ग्रेनची आउटर वॉल कशी हवे, स्पाइनी हवी. मग असे कोणते फ्लावर्स आहेत की ज्या फ्लावर्समध्ये ऑर्निथोफिली मीन्स बर्ड थ्रू पॉलिनेशन होऊ शकतं. मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल काय येईल, बॉम्बॅक्स येईल, बॉटल ब्रश तर तुम्हाला माहीतच आहे, पॅशन फ्लोरा येईल, एक्सेट्रा एक्सेट्रा. असे असंख्य फ्लावर्स आहेत की ज्या फ्लावर्समध्ये बर्ड थ्रू इझिली पॉलिनेशन होऊ शकतं. ठीक आहे. त्यानंतर लास्ट पॉईंट आपला अबायोटिक एजंटमध्ये कोण येईल, तर कायरोप्टेरोफिली. म्हणजे हे पॉलिनेशन कुणा थ्रू होतं हे आपण एकदा बघितलं होतं. कुणा थ्रू होऊ शकतं, तर बॅट. आता जर कायरोप्टेरोफिली हे जर तुम्ही पाहत असाल तर ह्याची डेफिनेशन कशी येणार आहे, तर ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू स्टिग्मा बाय और व्हाया बॅट. बरोबर. आता एक सर्वात महत्त्वाचं, जर बॅट थ्रू पॉलिनेशन होणार असेल तर ते फ्लावर कसं असलं पाहिजे, कारण बॅट हा जो आहे हा नॉक्चुर्नल ॲनिमल आहे. नॉक्चुर्नल, दे आर ॲक्टिव्ह ॲट नाईट. म्हणजे इथं एक बेसिक पॉईंट काय येऊ शकतो, जर एखाद्या फ्लावरमध्ये किंवा एखाद्या प्लांटमध्ये बॅट थ्रू पॉलिनेशन होणार असेल तर ते प्लांट किंवा ते फ्लावर कसं असलं पाहिजे, नॉक्चुर्नल. नॉक्चुर्नल म्हणजे ते फ्लावर किंवा ते प्लांट कसं हवंय, तर रात्रीच्या वेळेला ॲक्टिव्ह असणारं हवंय. आता ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन कुठले अडॅप्टेशन्स त्या फ्लावरमध्ये असले पाहिजेत, तर इथं आपण ते पॉईंटमध्ये पाहूया. त्यातला पहिला पॉईंट, एक तर बघा जो बॅट असेल ह्या बॅटला त्या फ्लावरच्या पेडिसेलवरती होल्ड करून तिथं पॉलिनेशन करायचे किंवा जो नेक्टर असेल तो ॲब्सॉर्ब करायचा असतो. म्हणजे ऑब्व्हियसली त्या फ्लावरचा जो पेडिसेल असेल किंवा त्याचे फ्लावर हवंय ते फ्लावर कसं हवंय, लार्ज हवंय आणि स्ट्रॉंग हवंय. बघा
फ्लावर कसं हवं आहे, लार्ज हवं आहे आणि प्लस ते कसं हवं आहे, हार्ड हवं आहे म्हणजे स्ट्रॉंग हवं आहे. आता ह्याच्यामध्ये वेगळं काय असेल तर त्या फ्लावरमध्ये असणारं नेक्टर जे आहे ते नेक्टर ॲब्सॉर्ब करायला तो बॅट तिथं अट्रॅक्ट होणार आहे. म्हणजे त्या फ्लावरमध्ये नंबर ऑफ किंवा लार्ज इन नंबर नेक्टर असला पाहिजे. त्यानंतर हे जे फ्लावर असेल बघा, थोडासा वेगळा पॉईंट आहे, हे जे फ्लावर असेल स्पेशली ज्याच्याकडे बॅट अट्रॅक्ट होतो त्या फ्लावरचा जो वास असेल हा शक्यतो कसा हवाय, फर्मेंटिंग फ्रूट सारखा हवाय. फर्मेंटिंग म्हणजे कसा, तर एखादं फळ जर आपण ठेवलं खूप दिवस आणि ते जर खूप जास्त पिकलं तर पिकल्यानंतर जो वास येतो, जो स्मेल असतो, त्या टाईपचे जर फ्लावर्स असतील तर तशा फ्लावरकडं हे बॅट इझिली अट्रॅक्ट होऊ शकतात. त्यानंतर अशा फ्लावरमध्ये स्टॅमिन कसा हवाय, ऑब्वियसली त्या स्टॅमिनवरती काय हवेत तर नंबर ऑफ पोलन ग्रेन्स हवेत. आणि लास्टली अशा फ्लावर्समध्ये स्टिग्मा सुद्धा कसा हवाय, लार्ज हवाय, फिदरी हवाय आणि स्टिकी हवाय, कारण त्या फ्लावरला काय करायचे, ते पोलन ग्रेन्स ट्रॅप करायचे. मग असे कोणते फ्लावर्स आहेत की जे रात्रीच्या वेळेला ॲक्टिव्ह असतात आणि त्याच्यामध्ये बॅट थ्रू पॉलिनेशन होऊ शकतं. तर एक्झाम्पलमध्ये काय येईल, अडान्सोनिया येईल किंवा ह्याला और नाव आहे कदंब, त्यानंतर येईल अँथोसेफॅलस येईल, एक्सेट्रा एक्सेट्रा. ही जी बाळांनो मी एक्झाम्पल सांगते, ही जर झाडं तुमच्या ओळखीची नसतील तर तुम्ही गुगलवर जाऊन ह्याच्या इमेजेस सर्च करून पाहू शकता. ही जी झाडं आहेत ही तुमच्या आसपासची झाडं आहेत, वेगळी अशी कोणतीच नाही आहेत. आता इथं आपले पॉलिनेशनचे एजंट हा पॉईंट संपतोय. आता ह्यानंतरचा लास्ट पॉईंट कुठला येईल बघा, बोर्डला तुम्हाला ह्याच्यावर क्वेश्चन कसा येईल, जसं मगाशी सांगितलं तसं ह्या दोन्ही पॉईंटवर सुद्धा तुम्हाला अडॅप्टेशन्स 2-2, 3-3 मार्कला शॉर्ट नोटसाठी विचारलं जाऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला या पॉईंटमध्ये सेल्फ पॉलिनेशन आणि क्रॉस पॉलिनेशन ह्याचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस विचारले जाऊ शकतात, किंवा सेल्फ पॉलिनेशन आणि क्रॉस पॉलिनेशन ह्याच्यामध्ये तुम्हाला डिस्टिंग्विश विचारला जाऊ शकतो, किंवा हे जे आपण आता एजन्सीज पाहिल्या होत्या त्याचे अडॅप्टेशन्स पाहिले होते, ह्या अडॅप्टेशन्समध्ये सुद्धा तुम्हाला डिस्टिंग्विश विचारला जाऊ शकतो. मग जर तुम्ही सेल्फ पॉलिनेशन आणि क्रॉस पॉलिनेशनचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस पाहत असाल तर एक हिंट म्हणून लक्षात ठेवा, सेल्फ पॉलिनेशनचे जे ॲडव्हान्टेजेस आहेत ते क्रॉस पॉलिनेशनचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत आणि सेल्फ पॉलिनेशनचे जे डिसॲडव्हान्टेजेस आहेत ते क्रॉस पॉलिनेशनचे ॲडव्हान्टेजेस आहेत. आता एक लाईक एक्झाम्पल पाहूया. जसं आपण सेल्फ पॉलिनेशनबद्दल सांगतो की सेल्फ पॉलिनेशन इज अ शुअर मेथड. शुअर मेथड का, कारण तिथं सेल्फली पॉलिनेशन होतं, म्हणजे तिथलेच पोलन ग्रेन तिथंच ट्रान्सफर होऊन तिथल्या स्टिग्मावरती काय होतात, पॉलिनेट होतात. पण इथं जर तुम्ही क्रॉस पॉलिनेशनला पाहिलं तर क्रॉस पॉलिनेशन इज नॉट अ शुअर मेथड. का, कारण क्रॉस पॉलिनेशनला नेहमी कोण लागतं, एजंट लागतात. जर एजंट असतील तरच ते पॉलिनेशन होऊ शकतं. म्हणजे शुअर असणं हे सेल्फ पॉलिनेशनचा ॲडव्हान्टेज झाला आणि शुअर नसणं हे क्रॉस पॉलिनेशनचे डिसॲडव्हान्टेज झाला. आता याच्यावरून तुम्हाला या पॉईंटमध्ये जे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस सापडतील हे तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला शॉर्ट नोट तयार करावी लागेल. जर तुम्हाला ह्या पॉईंटमध्ये काही क्युरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ती मेन्शन करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.